पेज नंबर 12 वर आता आपण डायरेक्ट अबॅकस वर सम्स कशा सॉल्व करायच्या ते पाहणार आहोत. तर आपल्याला सुरुवातीला आपला अबॅकस होल्डिंग प्रॉपर पद्धतीने झालंय की नाही हे पाहणं फार गरजेचं आहे. की जसं की मी पुन्हा एकदा आठवण करून देते, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच आहे की अबॅकस होल्डिंग कसे आहे. तर आपल्या डाव्या हाताच्या थंबनी आणि स्मॉल फिंगर आणि रिंग फिंगरनी अबॅकस या पद्धतीने होल्ड करायचे आहे. तुमची मिडल फिंगर आणि फोर फिंगर ही ओपन राहील टेन प्लेसवर काम करण्यासाठी. त्यानंतर उजव्या हातामध्ये आपल्याला पेन्सिल होल्डिंग प्रॉपर पद्धतीने केली आहे की नाही बघा. एकदा मूठ बंद करा, पेन्सिल होल्ड करा आणि नंतर तुमच्या उजव्या हाताचा थंब आणि फोर फिंगर ओपन करा. म्हणजे ही तुमची राईट हँडची प्रॉपर पेन्सिल होल्डिंग पोझिशन होईल. की जेणेकरून या राईट हँडच्या थंबचा आणि फोर फिंगरचा उपयोग करून तुम्ही तुमच्या युनिक प्लेसवर काम करू शकाल या पद्धतीने. पेज नंबर 12 वर आपण पाहतो आहोत ए रो मध्ये फर्स्ट सम आहे 1 1. त्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या थंबचा उपयोग करणार आहोत. तर 1 घेण्यासाठी उजव्या हाताच्या थंबनी 1, नेक्स्ट नंबर पुन्हा ऍड करूयात, ऍड 1, आन्सर आपण पाहतो आहोत 1 2. तर आपण 2 हे आन्सर या ठिकाणी राईट करूयात 2. नेक्स्ट सम आपण करूयात बी कॉलम मध्ये 2 1 2. येण्यासाठी पुन्हा आपण उजव्या हाताच्या थंबचा यूज करत आहोत, दॅट इज 2. पुन्हा त्याच्यामध्ये ऍड 1. आन्सर आपण पाहतो 1 2 3. 3 हे आन्सर राईट करूयात 3. नेक्स्ट सम आहे 3 1. 3 साठी पुन्हा उजव्या हाताचा थंब, दॅट इज 3, अँड ऍड 1. आन्सर आहे 4 1 2 3 4, दॅट इज 4. नेक्स्ट नंबर आहे सम आहे 5 1. 5 घेण्यासाठी आपण उजव्या हाताच्या फोर फिंगरचा उपयोग करणार आहोत. 5 ऍड 1 करण्यासाठी उजव्या हाताचा थंब, दॅट इज 5 1 6. आन्सर आहे 6. नेक्स्ट आहे 6 अँड 1. 6 साठी आपण काय करत आहोत, तर आपल्या उजव्या हाताच्या पिनचा वापर करत आहोत. जसं की आपण पूर्वी शिकलो आहोत 6 पिंच इन. ऍड 1 करण्यासाठी पुन्हा थंब यूज करूयात, दॅट इज 1. 5 6 7, देअरफॉर आन्सर इज 7. नेक्स्ट आहे 7 1. 7 पिंच इन, 1 विथ थंब. आन्सर इज 5 6 7 8, दॅट इज 8. नेक्स्ट आहे 8 1. 8 पिंच इन ऍट अ टाइम, ऍड 1 विथ थंब. आन्सर इज 5 6 7 8 9, दॅट इज 9. नेक्स्ट नंबर आहे 3 अँड 5. 3 विथ थंब, 5 विथ फोर फिंगर. आन्सर इज 5 6 7 8, दॅट इज 8. नेक्स्ट सम आहे 1 अँड 2. 1 विथ थंब, ऍड 2 विथ थंब. आन्सर इज 3. नेक्स्ट सम आहे 2 ऍड 2, दॅट इज 2 विथ थंब. अगेन 2 विथ थंब. आन्सर इज 1 2 3 4, दॅट इज 4. बी रो मध्ये आपण फर्स्ट सम पाहत आहोत 1 5 1. त्यासाठी 1 विथ थंब, 5 विथ फोर फिंगर, अगेन 1 विथ थंब. आन्सर आहे 5 6 7, दॅट इज 7. नेक्स्ट सम आपण पाहतो आहोत 2 5 2. 2 विथ थंब, 5 विथ फोर फिंगर, अगेन 2 विथ थंब. आन्सर आहे 5 6 7 8 अँड 9, दॅट इज 9.
नेक्स्ट सम आपण पाहूयात 3, 5, 1. त्यासाठी 3 with thumb, 5 with forefinger, 1 with thumb. The answer is 5, 6, 7, 8, and 9. नेक्स्ट सम आहे 4, 5, 0. त्यासाठी 4 with thumb, 5 with forefinger. Answer is 5, 6, 7, 8, 9. That is 9. नेक्स्ट सम आपण पाहूयात 1, 6, 2. 1 with thumb, 6 साठी अपर डेक मधून 5, लोअर डेक मधून 1, दॅट इज 6 पिंचिन, 2 with thumb. आन्सर इज 5, 6, 7, 8, 9, दॅट इज 9. नेक्स्ट सम 2, 6, 0. 2 with thumb, 6 साठी अपर डेक मधून 5, लोअर डेक मधून 1, 6 पिंच इन, 0 साठी काहीच नाही, म्हणून आन्सर 5, 6, 7, 8, दॅट इज 8. नेक्स्ट सम 3, 1, 5. 3 with thumb, 1 with thumb, 5 with forefinger. Therefore, answer is 5, 6, 7, 8, 9. That is 9. नेक्स्ट सम आपण पाहतो आहोत 1, 2, 1. दॅट इज 1 with thumb, 2 with thumb, 1 with thumb. Answer is 1, 2, 3, 4. That is 4. Next sum ahe 2, 2, 5. 2 with thumb, again 2 with thumb, 5 with forefinger. Then answer is नेक्स्ट सम आपण पाहतात 2, 2, 5. 2 with thumb, 2 with thumb, 5 with forefinger. Then answer is 5, 6, 7, 8, 9. That is 9. आणि लास्ट सम आहे 1, 8, 0. 1 with thumb, 8 साठी अपर डेक मधून 5, लोअर डेक मधून 3, 8 पिंच इन अँड 0 साठी कोणताच बीड नाही, म्हणजेच आन्सर आहे 5, 6, 7, 8, 9. दॅट इज 9. तर आपण इथे पाहत आहात की सी रो सोडवत असताना मी माझा अबॅकस डिव्हाइस हा या टेबलच्या बरोबर पॅरलल पण वरच्या बाजूला ठेवलेला आहे. तर आपण सम सॉल्व करूयात. फर्स्ट सम आहे 1, 1, 2. त्यासाठी 1 with thumb, 1 with thumb, and 2 with thumb. आन्सर इज आपण पाहत आहोत 1, 2, 3, 4. दॅट इज 4. नेक्स्ट सम आपण पाहत आहोत 2, 2, 5. त्यासाठी 2 with thumb, 2 with thumb, 5 with forefinger. Answer is 5, 6, 7, 8, 9. That is 9. Next sum apan pahatat 1, 1, 5. That is 1 with thumb. Next 1 with thumb. 5 with forefinger. Answer is 5, 6, 7. 7. नेक्स्ट सम आहे 1, 2, 1. 1 with thumb, 2 with thumb, again 1 with thumb. Answer is 1, 2, 3, 4. That is 4. नेक्स्ट सम आहे 1, 3, 5. 1 with thumb, 3 with thumb, 5 with forefinger. Answer is 5, 6, 7, 8, 9. That is 9. Next sum ahe 1, 2, 5. That is 1 with thumb, 2 with thumb, 5 with forefinger. Answer is
5, 6, 7, 8. That is 8. Next आहे 3, 5, 1. 3 with thumb, 5 with forefinger, 1 with thumb. Answer is 5, 6, 7, 8, 9. That is 9. Next sum आहे 6, 1, 1. 6 साठी अपर डेक मधून 5, लोअर डेक मधून 1, that is 6 pinch in. Add 1 साठी पुन्हा 1 with thumb, again add 1 with thumb. Answer is 5, 6, 7, 8, that is 8. Next आहे 1, 6, 2. 1 with thumb, 6 pinch in, and 2 with thumb. Answer is 5, 6, 7, 8, 9. आणि लास्ट सम आहे 1, 1, 7. त्यासाठी 1 with thumb, again add 1 with thumb. Add 7 करण्यासाठी upper deck मधून 5, lower deck मधून 2, that is 7 pinch in. Then answer is 5, 6, 7, 8, 9. That is 9. पेज नंबर 13 वर आपण काही सम सबट्रॅक्शन साठी सोडवून पाहूयात. तर ए कॉलम मध्ये आपण पहिली सम पाहत आहोत 1 प्लस 1. त्यासाठी अबॅकस डिव्हाइस वर 1 घेण्यासाठी 1 विथ थंब. आता यामधून आपल्याला 1 लेस करायचा असेल तर आपण पूर्वी शिकलो आहे त्या पद्धतीने फिंगरिंग करावं लागेल. तर लेस 1 साठी आपण उजव्या हाताच्या फोर फिंगरचा वापर करणार आहोत. तर लेस 1 ही सम पुन्हा एकदा बघा. ऍड 1 लेस 1. ऍड 1 साठी आपण उजव्या हाताचा थंब यूज करत आहोत, तर लेस 1 साठी उजव्या हाताची फोर फिंगर यूज करत आहोत. तर आन्सर आपल्याला इथे दिसतं की कोणताही बीट इथे हॉरिझॉन्टल बारला टच झालेला नाही, म्हणजे आन्सर आहे 0. म्हणून आपण आन्सर लिहूयात 0. नेक्स्ट सम आपण पाहूयात 2 लेस 1. 2 साठी 2 विथ थंब. लेस 1 करण्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे लेस 1 विथ फोर फिंगर. देन आन्सर इज 1. नेक्स्ट सम आहे 3 प्लस 1. 3 विथ थंब, प्लस 1 विथ फोर फिंगर. आन्सर इज 1, 2, दॅट इज 2. नेक्स्ट सम आहे 4 प्लस 1. 4 विथ थंब, प्लस 1 करण्यासाठी पुन्हा प्लस 1 विथ फोर फिंगर. देन आन्सर इज 1, 2, 3, दॅट इज 3. नेक्स्ट सम आहे 6 प्लस 1. 6 घेण्यासाठी 6 पिंच इन, प्लस 1 करण्यासाठी प्लस 1 विथ फोर फिंगर. नेक्स्ट सम आहे 6 प्लस 1. 6 घेण्यासाठी 6 पिंच इन, प्लस 1 करण्यासाठी प्लस 1 विथ फोर फिंगर. Then answer is 5. That is 5. Next sum ahe 7 plus 1. 7 sathi 7 pinch in, 5 ani ha 2, that is 7 pinch in, plus 1 karna sathi plus 1 with 4 finger. Answer is 5 and 1, 6, that is 6. Next sum ahe 8 प्लस 1. 8 लेस 1 करण्यासाठी 8 पिंच इन, प्लस 1 विथ फोर फिंगर. आन्सर इज 5, 6, 7. नेक्स्ट सम आहे 9 प्लस 1. 9 पिंच इन, प्लस 1 विथ फोर फिंगर. आन्सर इज 5, 6, 7, 8. नेक्स्ट सम आहे 9 प्लस 2. 9 पिंच इन, प्लस 2 करण्यासाठी पुन्हा फोर फिंगर यूज करावी लागेल. 1, 2, हे 2 लेस करूयात विथ फोर फिंगर.
answer is 5, 6, 7. That is 7. Next sum आहे 2 less 2. 2 with thumb, 2 less with forefinger. Answer is 0. That is 0. B row मदे first sum आहे 6 less 5 less 1. 6 साथी 6 pin chain. Less 5 करना साथी आपन 4 finger चा यूज करता होत. Less 5 with 4 finger. And again less 1 with 4 finger. Then answer is 0. That is 0. Next sum आहे 7 less 5 less 1. 7 pin chain. Less 5 with 4 finger. Less 1 with 4 finger. Answer is 1. Next sum आहे 7, 2, less 5. 7 pin chain, 2 with thumb, less 5 with 4 finger. Answer is 1, 2, 3, 4. That is 4. Next sum आहे 8, 1, less 5. 8 pinch in, add 1 with thumb, less 5 with 4 finger. Answer is 1, 2, 3, 4. That is 4. Next sum आहे 9, 0, less 5. 9 घेण्यासाठी 9 pinch in, less 5 with 4 finger. Then answer is 1, 2, 3, 4. 4. Next sum आहे 7, 1, less 6. 7 pinch in, add 1 with thumb, less 6. आता इथे less 6 करण्यासाठी less 6 करण्यासाठी आपल्याला अपर डेक मधून 5 आणि लोअर डेक मधून 1 हे दोन बीड्स लेस करावे लागतील. म्हणजे इथे आपल्याला 6 पिंच आउट करावे लागेल. दैट इज 6 पिंच आउट. देन आंसर इज 2. दैट इज 2. नेक्स्ट सम आहे 6, 3, less 6. 6 pinch in, 3 with thumb, less 6. Less 6 करने साथी पुना 6 pinch out. त्यासाथी upper deck मदुन 5, lower deck मदुन 1. 6 pinch out. Answer is 1, 2, 3. Next sum आहे 7, 1, less 6. 7 pinch in, 1 with thumb, less 6 pinch out. Answer is 1, 2. Next sum is 6, 3, less 6. That is 6 pinch in, 3 with thumb, less 6 pinch out. Answer is 1, 2 and 3. That is 3. Next number, next sum is 9, 0, less 7. That is 9 pinch in, 0, direct oil, less 7. Less 7 sathi, upper deck madun 5, lower deck madun 2, 7 pinch out. Then answer is 1, 2. That is 2. अशा पद्धतीने आपण अबॅकस डिव्हाइसचा उपयोग करून सबट्रॅक्शन करू शकतो.